शेअर मार्केट मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत छोटा प्राईसचा हा खूप मोठा स्टॉक आपण बघणार आहोत आणि हा मल्टीबॅगर होऊ शकतो। हा माझ्या रिसर्चप्रमाणे जर तुम्ही असाच रिसर्च केला, तुमचं नॉलेज तुमचं इन्व्हेस्ट केलं, तुम्ही रिसर्च अशा प्रकारे केला तर तुम्हाला कळेल आणि बाय करण्याचं तुम्हाला त्यात चांगलं नॉलेज येईल। चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। या कंपनीचं नाव आहे ट्रायडन लिमिटेड। ही कंपनी टेक्स्टाईलमध्ये आहे, टेक्स्टाईल सेक्टरमध्ये आहे, मॅन्युफॅक्चरिंग करते, आणि सेल पण करते। ओके, या कंपनीचा मार्केट प्राईस आहे 3,796 करोड रुपये। छोटा मार्केट क्रॅप आहे। करंट प्राईस त्याची चालू आहे 7 रुपये 45 पैसे, म्हणजे हायस्ट गेला होता 8 रुपये, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 9 रुपये गेला होता आणि लॉकडाऊनमध्ये ह्याचं प्राईस होती 3 रुपयाची होती। आणि ही कंपनी डिव्हिडंड पण देते। छोटा पेनी स्टॉक असून, म्हणजे ह्याची मार्केट शेअर प्राईस कमी असूनही ते डिव्हिडंड देते। का डिव्हिडंड देते तर ह्या कंपनीला प्रॉफिट पण होतो, मोस्टली लॉस होण्याची शक्यता कमी असते। आता दिवाळीनंतर त्यांचं अजून प्रॉफिट होण्याची शक्यता वाढणार आहे, कारण की जसं जसं डिमांड वाढेल तर तसे सप्लाय वाढणार, सप्लाय वाढली तर रेव्हेन्यू जनरेट होणार, तर तसंच कंपनीची ग्रोथ होणार। तर ह्या शेअरची प्राईस अजून वाढण्याची शक्यता आहे, 10 रुपयाच्या वरती पण जाण्याची शक्यता आहे। तर तुम्ही बाय अँड डिप्स केला, ॲव्हरेजिंग केला तर तुम्हाला या कंपनीचा चांगला फायदा होऊ शकतो। तर कंपनीचे चांगले गुण चांगल्या पॉईंट्स काय आहेत ते बघूया। कंपनी हॅज रिड्यूस डेप, म्हणजे कंपनीवर डेप नाही आहे, रिड्यूस करून त्यांनी व्हर्च्युअली डेप फ्री झालेले आहे। स्टॉक इज प्रोव्हाइडिंग गुड डिव्हिडंड, म्हणजे चांगले डिव्हिडंड प्रोव्हाइड करते। स्टॉक इज ट्रेडिंग ॲट 1.18 टाइम्स इट बुक व्हॅल्यू, म्हणजे बुक व्हॅल्यूपेक्षा चांगले ग्रो करतो आहे। कंपनी हॅज मेंटेनिंग हेल्थी डिव्हिडंड पेआउट 40%, म्हणजे 100 रुपयामागे 40 रुपयेचा म्हणजे चांगला डिव्हिडंड देते। डेप्टर डेज हॅव इम्प्रूव्ह फ्रॉम 34 डेज टू 21 डेज, म्हणजे जे लोन त्यांनी घेतलं होतं, जे लोन त्यांना रिपे करण्यासाठी 34 दिवस लागत होते तर आता 21 दिवस लागतात, म्हणजे चांगली गोष्ट आहे। प्रमोटर होल्डिंग वाढली आहे 0.77% ओव्हर लास्ट क्वार्टर, म्हणजे प्रत्येक क्वार्टरवर प्रमोटरची होल्डिंग वाढत आहे। यांचं कॉम्पिटिशन बघा काय, वेल्सपन इंडिया लिमिटेड, गरवारे टेक्नॉलॉजीज, ट्रायडेंट, स्वान एनर्जी, रेमंड, हे सगळं टेक्स्टाईल कंपनी आहेत आणि त्यांच्यामध्ये ही कॉम्पिटिशन 3ऱ्या नंबरवर आहे बघा, म्हणजे ही कंपनी कधीही 1 नंबरवर येण्याचं लक्ष्य गाठू शकते। तर कंपनीचं क्वार्टरली रिझल्ट बघा, सप्टेंबरमध्ये 1,300, मग डिसेंबरमध्ये 1,000, मग मार्चमध्ये लॉकडाऊन लागल्यानंतर 991, मग जूनमध्ये 709, मग सप्टेंबरमध्ये बघा डबल झालेलं आहे, डबल म्हणजे डबलपेक्षा थोडं कमी आहे पण झालेलं आहे। एक्सपेन्सेस पण बघा कमी आहे। प्रॉफिट बघा त्यांच्या खाली, नेट प्रॉफिट बघा किती झालेलं आहे। जिथे लॉकडाऊन होता 40 होता, इथे जूनमध्ये 10 होता आणि आता बघा 106 करोड रुपये झालेले आहे, म्हणजे जिथे 40 करोड 10 करोड आणि इथे 3 पट जास्त वाढलेला आहे बघ त्यांचं प्रॉफिट। तर कंपनी हा चांगला रेव्हेन्यू जनरेट करते, कारण की यांची डिमांड अँड सप्लाय सातत्याने वाढत आहे। कंपनीची शेअर होल्डिंग पॅटर्न बघा, प्रमोटर्सकडे बघा सातत्याने 71.06, मग कंपनीच्या प्रमोटर्सची होल्डिंग अजून वाढली 70.07, व परत 71.84 झाले सप्टेंबरमध्ये। फॉरेन इन्स्टिट्यूशनकडे बघा किती, 2%, 1%, 1.5%, डोमेस्टिक पण चांगले आहे 0.17, गव्हर्नमेंटकडे पण चांगली होल्डिंग आहे आणि जास्तीत जास्त पब्लिककडे पण होल्डिंग चांगलेली आहे। तर हे चांगलं रेशो मेंटेन केलं आहे कंपनीने प्रमोटर शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये पण। तर अशाच बेस्ट पेनी स्टॉकमध्ये तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर अशाच प्रकारे तुम्हाला रिसर्च असला पाहिजे, तुम्हाला बॅलन्स शीट वाचता आली पाहिजे। जसं तुम्हाला आता मी प्रिव्हियस क्वार्टरचं तुम्हाला बॅलन्स शीट दाखवली, तर शेअर होल्डिंग पॅटर्न जसं दाखवलं, त्याचं कंपॅरिझन दाखवलं की ते कोणत्या कंपनीसोबत ते कॉम्पिटिशन करत आहे ते सुद्धा दाखवलं, कंपनीची शेअर प्राईस दाखवलं। जर असं तुम्ही डीपली नॉलेज रिसर्च केलात तर तुम्हाला चांगला शेअर
पीक करण्यामध्ये कोणी थांबू नाही शकत तुम्ही, आणि त्यात प्रॉफिट होण्यासाठी तुम्ही चांगलेच एकदम सक्षम व्हाल. तर हा कोणताही बाय और सेल रेकमेंडेड व्हिडिओ नाही आहे. असं हा फक्त रिसर्च यामागचं लॉजिक सांगण्याचा माझा उद्देश होता. तर हा नॉलेजेबल व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.